आपल्या जिल्ह्यात सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना गोवा किंवा कोल्हापूरला लॉकडाऊन संपण्याची वाट का पाहायची? एकदा या आणि अनुभवा सर्वोत्कृष्ट सर्व्हिस. सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंटल इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क्स तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. कोरोनापासून आपला बचाव करण्यासाठी सध्या सर्वात प्रभावी अस्त्र म्हणून कोरोना सेतू ॲपचा उल्लेख केला जातोय. आपल्या आजूबाजूला किती अंतरावर कोरोनाचा रुग्ण आहे हे कळण्यास यामुळे मदत होत असल्यानं संसर्ग टाळणं सहज शक्य होतं. दरम्यान हे ॲप घराघरात पोहोचवण्याचा निर्धार कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्हच्या टीमनं केला असून त्याबाबत जनजागृतीसाठी जोरदार अभियान सुरू केलंय. कोरोना मुक्तीच्या लढ्यात आज प्रगत देशांच्या तुलनेत भारत 10 पावलं पुढे आहे. याचं एकमेव कारण म्हणजे आपल्या देशाला लाभलेलं झुंजार नेतृत्व, आपल्या हृदयावर विराजमान झालेलं नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी. केवळ स्वप्न पाहायची नाही तर ती सत्यात उतरवायची जिद्द ज्यांच्या प्रत्येक पावलात आहे असं हे नेतृत्व. भ्रष्टाचार, आतंकवाद यासारखी कीड ज्यांनी चुटकीसरशी संपवली, या देशाच्या कित्येक वर्ष भळभळत्या जखमा ज्यांनी नष्ट केल्या, त्यांच्या समोर कोरोना सारखा एक छोटा विषाणू मोठं आव्हान निर्माण करू पाहत होता. मात्र त्यावर सर्वात प्रभावी ठरलं ते पंतप्रधान मोदी यांचं आरोग्य सेतू अस्त्र. जगभरातल्या विविध देशांचा अभ्यास आणि देशवासियांबद्दल असलेली आपुलकी, जिव्हाळा यातूनच याची निर्मिती करण्यात आली. हा आहे एक ॲप, पण कोरोनाशी लढताना तो आपल्याला एखाद्या तज्ञ डॉक्टरपेक्षाही अधिक मदत करतो. गुगल प्ले वरून आपण हे ॲप नेहमीच्या पद्धतीनं डाउनलोड करून घ्या. त्यानंतर आवश्यक ती माहिती भरा. मग तुम्ही कोरोनापासून सुरक्षेच्या एका भक्कम आणि आरोग्यदायी अशा कवचात जाऊन पोहोचता. कोरोनापासून सुरक्षित राहण्याचे नियम या संदर्भातले व्हिडिओ, संदेश, तुमची चाचणी, हेल्पलाईन नंबर, त्याचबरोबर कोरोना रुग्णाची आकडेवारी या संदर्भातली सविस्तर माहिती दिली आहे. यात आणखी एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे ई पास सुविधा. कोरोना लढ्याच्या कालावधीत ही सुद्धा एक महत्त्वाची बाब आहे आणि त्याचा खूप विचारपूर्वक अंतर्भाव यात करण्यात आलाय. या ॲपचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या आजूबाजूच्या परिसरातील कोरोना विषाणूची अचूक स्थिती आपल्याला कळण्यास मदत होणार आहे. अतिशय साध्या सोप्या पद्धतीनं वापरता येईल असं हे ॲप कोरोनाला आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी किंवा तातडीनं मदत उपलब्ध करण्यासाठी फार उपयुक्त आहे. कोरोना विरोधात लढणाऱ्या सामान्य नागरिकाला एक मोठं अस्त्र देऊन त्याला कोरोना योद्धा बनवण्यासाठी आरोग्य सेतू हे ॲप एक दिव्य शक्ती आहे. ज्याच्या हाती मोबाईल असेल आणि ज्याच्या मोबाईलमध्ये हे ॲप असेल त्याच्यावर कोरोनाची सावलीही पडणार नाही. मराठीत एक म्हण आहे, देव तारी त्याला कोण मारी. याच्यात थोडा बदल करूया. कोरोना मुक्तीची नवी ललकारी आरोग्य सेतू ॲप, सुरक्षा कवच भारी. या भूमीवर जीवापाड प्रेम करणारे आपण सर्वजण देशवासीय जय हिंद या 2 शब्दांच्या मंत्रानं आम्हाला गुलामीतून मुक्त केलं. आजही हे 2 शब्द आम्हा सर्व देशवासियांना एक करतात. आमची ताकद हिमालयापेक्षाही उत्तुंग करतात. म्हणूनच आज कोरोना सारख्या बलाढ्य शत्रूला नेस्तनाभूत करण्यासाठी जय हिंदच्या बरोबरीनच आरोग्य सेतू हा शब्दही आता आपल्याला आमची एकत्रित ताकद बनवावा लागेल. आरोग्य सेतू ॲप प्रत्येक मोबाईलचा श्वास बनवावा लागेल आणि या काळ्याकुट्ट कोरोनाला या देशाच्या गौरवशाली इतिहासातून कायमचं हद्दपार करावं लागेल. यासाठीच सिंधुदुर्ग लाईव्ह टीमनं या ॲपच्या प्रसारासाठी आपली कंबर कसली आहे. कोरोनाच्या लढाईत देशातला प्रत्येक नागरिक हा एक योद्धा आहे. म्हणूनच आपल्याला हा बहुमल संदेश. कोरोनाशी लढण्याचं प्रभावी अस्त्र आता आपल्या हातात. कोरोनाचा लढा जिंकण्यासाठी माझ्यासोबत आहे आरोग्य सेतू ॲप. आरोग्य सेतू ॲपच्या रूपानं कोरोना योद्धाच आपल्या सोबत साक्षात. होय, आरोग्य सेतू ॲप डाउनलोड करा आणि कोरोना पासून दूर रहा. मैं देश के सभी पंचायत प्रतिनिधियों से निवेदन करूंगा कि आप सभी अपने गांव के प्रत्येक सदस्य के मोबाइल फोन में आरोग्य सेतु ऐप को डाउनलोड करवाएं. निरोगी भारताची नवी ललकारी आरोग्य सेतू ॲपच कोरोनापासून मुक्त करी. कोरोना विरोधातल्या लढ्याचा हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे.
त्यामुळे प्रत्येकानं हे ॲप डाउनलोड करून कोरोनापासून स्वतःचं आणि आपल्या कुटुंबियांचं रक्षण करावं असं आवाहन सिंधुदुर्ग लाईव्ह टीमनं केलंय. करोनापासून सुरक्षित आणि निरोगी राहण्यासाठी आपणही डाउनलोड करा आरोग्य सेतू ॲप. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.